दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान नराचा नारायण श्रीदेव जयतीर उत्सव उद्यापासून सुरू होत असून यानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे स्थानिक देवस्थान कमिटी, मानकरी व ग्रामस्थ यांच्यामार्फत चोख नियोजन करण्यात आले आहे। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेलं देवस्थान वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील श्रीदेव जयतीर उत्सव हा उद्यापासून सुरू होतो आहे आणि ज्या उत्सवाची या तुळस गावासहित दशक्रोशीतील जे गाव आहेत त्याच्यातील चाकरमानी असतील किंवा भाविक असतील ही वाट बघत असतात। असा जयतीर उत्सव उद्यापासून सुरुवात होते आणि या जयतीर उत्सवाचं लाखो भाविक उत्सवाला आपली उपस्थिती दर्शवत असतात आणि ही भाविकांच्या योग्य प्रकारे भाविकांना दर्शन व्हावं किंवा हा उत्सव योग्य प्रकारे पार पडावा याच्यासाठी चोख नियोजन हे या ठिकाणची देवस्थान कमिटी, गावकर मंडळी असतील किंवा ग्रामस्थ यांच्यामार्फत करण्यात येतं आणि उद्यापासून हा उत्सव सुरू होतो आणि कशा प्रकारे या उत्सवाचं नियोजन असेल किंवा या श्रीदेव जयतीराची महती काय आहे हे आपण आता आपल्यासोबत या ठिकाणची जे स्थानिक देवस्थान कमिटी असेल, गावकर मंडळी असतील आणि ग्रामस्थसुद्धा आपल्यासोबत आहेत। आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात। सर्वप्रथम आपल्यासोबत आहेत या देवस्थान कमिटीचे अध्यक्ष तथा या ठिकाणचे जे प्रमुख मानकरी आहेत अनिल परब आणि ज्यांच्यावर श्रीदेव जयतीराचा संचार येतो असे अनिल परब आपल्यासोबत आहेत। त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात। जयतीर उत्सव उद्यापासून होतो आहे आणि यानिमित्त श्रीदेव जयतीराची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे, तर काय सांगाल या उत्सवाबद्दल? श्रीदेव जयतीर हा उत्सव म्हणजे त्याची जी काय म्हणा, ज्यावेळी जो का म्हणा आषाढीची त्याची मुली म्हणा नारून गाव, ज्या गावच्या तुझी मी दिल्ली होती त्या ठिकाणी तो जात असताना त्यावेळी त्याची त्या ठिकाणी ज्या म्हणा बिल्ल्यानी म्हणा ज्या ठिकाणी त्या म्हणा घाटतात आषाढी यांची त्या ठिकाणी घडलेली जी का म्हणा प्रसिद्धी आषाढी त्याच्यानंतर नावलौकी ज्या पण त्या ठिकाणी नागरमारण म्हणून त्या तुळस गावामध्ये त्यावेळी त्या अंत्यवेळी त्याची लेकरं चढवा आषाढी तो उत्सव म्हणाल भाऊका अमावस्या त्यावेळी जो काय उत्सव घडला जातो अशी त्याची माहेर अशी त्याची लेकरं चढवा ती म्हणा या उत्सवासाठी सर्व त्याची सर्वांसाठी तो नवसाक पावतो हाकेक लावतो असो जयते परब म्हणा त्या तुळस गावचा त्यांनी आपली नावकृती केलेली आहे। त्यामुळे 4 गावचे तुम्ही पंचकोशीला त्याचे नाव असतात त्या प्रकारे उत्सव म्हणा त्याका म्हणा आकुर्जनी ज्याची म्हणा अशी ज्याची लेकरा म्हणा ज्या उत्सवाला ह्या ठिकाणात अशारी त्याका येऊन त्याका नारळ कोमाचो असो नाही नवस म्हणा असो तो केलो जाता आणि त्याची म्हणाली माहेर अशी त्याची चढवाची येऊन त्यांची वार्षिकता काय त्या पद्धतीने नवसाक पावतो हाकेक लावतो असो माणसाचा देव असतात त्या पद्धतीने त्याका ह्या मोठा खरं तर आजपासून उत्सव सुरू होतो आणि आजपासून हा खरं तर उत्सव सुरू होतो। 11 दिवस हा उत्सव चालतो, तर कशा प्रकारे आजपासून हे धार्मिक विधी सुरू होतात काय सांगाल? हॅलो, जसं दरवर्षी देवाचे जे कार्यक्रम असतात त्या पद्धतीने आधी 5 दिवस हा कार्यक्रम चालू होतो। दिव्याचा कार्यक्रम असतो, त्याच्यानंतर जोगणीचा कार्यक्रम असतो आणि आज देवभोगवणी म्हणजे आज देवाच्या रुपड्यावर तुरे चढवणे, साड्या नेसवणे, जेवढे मानपण देवाचे जेवढे आहेत तेवढं करून आज रात्री देव बरोबर 12 वाजता देव मांडावर येतो आणि आधी सर्व गावातल्या लोकांना आशीर्वाद देऊन खरा उत्सव हा उद्या चालू होतो। पण आजपासून सर्व त्याचे देवाचे विधिवाद जे आहेत ते आज सुरू होतात आणि ते कार्यक्रम ज्याचे नवस असतात ते तुऱ्याचे नवस आज फेडतात आणि ते रुपड्यावर तुरे बांधले जातात। असे 400-500 तुरे दरवर्षी नवसाचे लोकांचे येतात। एवढा नवसाला पावणारा हा देव आहे सोन्या चांदीचे। लाखो भाविक या उत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात। चोख नियोजन हे गरजेचं असतं। कशा प्रकारे हे नियोजन केलं जातं काय सांगाल? या ठिकाणी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो। दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जयतीर उत्सव याची सुरुवात ही जरी उद्यापासून होत असली तरी गेली 4 दिवस दिव्याचा जो कार्यक्रम
चालू जोगणी भोगणी आणि देवभगवणी अशा पद्धतीनं ह्या उत्सवाची सुरुवात होत असते. आणि या उत्सवाला एक वेगळं स्वरूप आहे, कारण याची मृग नक्षत्राच्या पूर्वसंध्येला या उत्सवाची सुरुवात होते आणि संपूर्ण कोकणातील शेतकरी बांधव असतील, सगळ्या माहेरवशीण असतील, यांचा लक्ष हा फक्त ह्या उत्सवाकडे असतो. कारण पूर्ण सिंधुदुर्गात नव्हे तर रत्नागिरी असेल, कोल्हापूर असेल, कर्नाटक असेल, या आजूबाजूच्या गोवा राज्यातील जे भाविक आहेत ते भाविक या उत्सवासाठी लक्ष देऊन असतात, की जेणेकरून हा उत्सवाची तारीख भाविकांना माहिती आहे की तर वैशाख अमावास्येला उत्सवाची सुरुवात होते आणि याची सांगता कवळाच या उत्सवाने होत असते. 11 दिवस सातत्यानं चालणाऱ्या ह्या उत्सवामध्ये अनेक भाविक या ठिकाणी देवाचं दर्शन घेतात. आपले नवस असतील, आपले जी म्हणणी असतील या ठिकाणी देवाकडे मांडली जातात. अशा अनेक प्रकाराने ह्या उत्सवाची एक वेगवेगळी रूपरेषा या ठिकाणी नियोजनबद्ध आखलेली असते. ह्या 11 दिवसाच्या रोज संचार रूपाने या ठिकाणी देव मंदिराच्या समोर जो मांड आहे त्या ठिकाणी येऊन लोकांचे प्रश्न असतील, काही समस्या असतील, त्या मार्गी लावण्यासाठी मानकरी आणि आमचे संचारी देव यांच्या माध्यमातून ते मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आणि त्याला यश ह्या देवाच्या कृपा आशीर्वादाने मिळत असतं. अशाच या नावलौकिक असलेल्या देवाचा उत्सव होत असताना या ठिकाणची दुकान व्यवस्था असेल, या ठिकाणची पार्किंग व्यवस्था असेल, ही आमच्या संपूर्ण देवस्थान कमिटी आणि मानकऱ्यांच्या सहकार्यातनं आणि गावातल्या सर्व प्रमुख व्यक्तींच्या सहकार्यातनं या ठिकाणी होत असते. जास्तीत जास्त लोकांना कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अडचण होऊ नये आणि दुकानामध्ये कुठल्याही प्रकारच्या ही गर्दी किंवा गोंगाट न होता, कुठल्याही प्रकारचं या उत्सवाला गालबोट न लागता याची जी नियोजन आहे ते सुसज्ज असं नियोजन या ठिकाणच्या कमिटीनं आणि सर्व ग्रामपंचायत प्रशासन असेल, या ठिकाणचं आरोग्याचं प्रशासन असेल, या सगळ्यांच्या सहकार्यातनं या ठिकाणी हे पूर्णतः यशस्वी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न सर्वांच्या गावच्या वतीने केला जातो. यावर्षी आपल्या 26 मेला जैतिर उत्सवाला सुरुवात होत आहे. यापूर्वी जवळपास जून जुलै वगैरे जूनमध्ये शक्यतो हा उत्सव यायचा. तर आम्हाला अशी आशा होती की एक छोटे मोठे व्यावसायिक जर असतील तर त्यांचा एक व्यवस्थित धंदा व्हावा, यासाठी आम्ही दुकानाची मांडणी आणि रचना ही जरा सर्व कमिटीच्या सदस्यांना बरोबर घेऊन आम्ही जरा सुटसुटीत केलेली आहे. बघू, पण ह्यावर्षी मला असं वाटतं की ते छोटे व्यावसायिक जे थंडा म्हणा किंवा सरबत म्हणा अशा लोकांचं फार मोठं नुकसान होणार आहे. हा जर पाऊस उद्यापर्यंत किंवा कंटिन्यू जर राहिला तर त्यासाठी दुकानाची मांडणी आम्ही केलेलीच आहे आणि ह्यावर्षी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजे कसं की प्रत्येकाचं आम्ही आधार कार्ड घेतलेलं आहे. त्यानंतर त्याचं रजिस्टर मोबाईल नंबर, आधार कार्ड नंबर आणि त्यांचं ठिकाण जे तिथे दुकान लावतात त्या जागेचं आम्ही सगळं रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. पण ते आता कसं सरबतवाल्यांचं वगैरे किंवा थंडा वगैरे पेप्सी वगैरे विकणाऱ्या लोकांचं फार मोठं नुकसान होत आहे. त्यांचे आम्ही रजिस्ट्रेशनचे पैसे परत करण्याचा आमचा विचार आहे. दिवसेंदिवस वर्षानुवर्ष ही गर्दी आपल्याला वाढताना या ठिकाणी दिसत आहे. आणि यावर्षीचा जर विचार केला तर कोकणात मान्सूनपूर्व पावसाने थैमान घातलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर उद्या हा उत्सव होतो आहे. या ठिकाणी नियोजनासाठी कोणकोणत्या अडचणींना सुद्धा या ठिकाणी सामोरं जावं लागतं आहे देवस्थान कमिटीला, कारण भाविक या ठिकाणी लाखो भाविक येतात. पार्किंगची महत्त्वाची व्यवस्था असते. त्याबद्दल आपल्यासोबत देवस्थान कमिटीचे सचिव रेडकर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मान्सूनपूर्व पावसाने सध्या संपूर्ण कोकणात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातच पाऊस जोरदार आपल्याला पडताना दिसतोय. या ठिकाणी कशाप्रकारे पार्किंगची व्यवस्था असेल, कारण आपल्याकडे जर बघितलं तर पार्किंगसाठी जी आजूबाजूला जागा कमी आहे त्यात दुकानं असतात, तर याचं नियोजन कसं करण्यात आलं आहे? सर्वात प्रथम मी आधी धन्यवाद देतो आहे आपल्या चॅनलला. आणि खरं म्हणजे श्रीदेवी सातेरी आणि जैतीर 12 पंचायतांचं हे आमचं संपूर्ण जे देवस्थान आहे ते वेंगुर्ला सावंतवाडी मुख्य रस्त्याला लागूनच आहे. त्यामुळे पार्किंगची खूप गैरसोय यावर्षी होणारी आहे. यावर्षी अवकाळी पाऊस हा 4 दिवस अगोदरच सुरू झाल्यामुळे आमची जी पार्किंग मुख्य जैतीर मंदिरच्या समोर कबरे घरासमोर व्हायची तिथे पूर्ण पाणी भरलेलं आहे. त्यामुळे पार्किंग व्यवस्था आम्हाला उत्सव हॉल, नारायण लक्ष्मी मंदिर, त्याचबरोबर सागर सावंत यांचं घर, झाटिये यांचं घर या पूर्व दिशेला या ठिकाणी आमची पार्किंग असणार आहे. आणि पश्चिमेला आपल्याला मळीच्या ठिकाणी जो हरिजनवाडीतून रस्ता गेलेला आहे त्या हरिजनवाडीच्या डाव्या बाजूला पार्किंग होणार आहे. सातेरी मंदिर परिसर जो आहे खालचा तळ्याच्या बाजूचा तिथे आपण पार्किंग व्यवस्था केलेली आहे. तिथून पुढे आल्यानंतर घाटाकडून घोगळे घर, या घोगळे घरावरती जो काही
पड भाग आहे, म्हणजे ज्याला आपण भरड म्हणू, तिथे पण आम्ही पार्किंग व्यवस्था केलेली आहे. आणि खरं म्हणजे ही पार्किंग व्यवस्था करताना आम्हाला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. तारेवरची कसरत करत असताना आपल्याला वेंगुर्ला पोलीस स्टेशनचे भोसले साहेब असतील PI, त्याचबरोबर इथली बीट हवालदार किंवा अंमलदार चव्हाण मॅडम असतील यांनी सहकार्य केलेलं आहे. त्यांच्याकडे ज्यावेळी आपण परवानगी मागितलेली आहे त्यावेळी त्यांनी जवळजवळ 12 ते 13 अटी घालून आम्हाला परवानगी दिलेली आहे. त्यांच्याचकडून आम्ही ट्रॅफिक पोलिसांची मागणी केलेली आहे. जवळजवळ 12 ट्रॅफिक पोलीस, महिला पोलीस, होमगार्ड आणि बॅरागेट्स यांची मागणी केलेली आहे. ते आम्हाला दरवर्षी पुरवतात, त्याप्रमाणे ते व्यवस्था करतील. लाईट व्यवस्थेकरता MSEBला पत्र दिलेलं आहे. लाईनमन इथे कायमस्वरूपी 11 दिवस राहणार आहेत. त्याचबरोबर काही अनुचित प्रकार घडला, अघटित घडलं किंवा अपघात झाला तर तात्काळ आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी. झाटिये यांचं घर या पूर्व दिशेला या ठिकाणी आमची पार्किंग असणार आहे. आणि पश्चिमेला आपल्याला मळीच्या ठिकाणी जो हरिजनवाडीतून रस्ता गेलेला आहे त्या हरिजनवाडीच्या डाव्या बाजूला पार्किंग होणार आहे. सातेरी मंदिर परिसर जो आहे खालचा तळ्याच्या बाजूचा, तिथे आपण पार्किंग व्यवस्था केलेली आहे. तिथून पुढे आल्यानंतर घाटाकडून घोगळे घर, या घोगळे घरावरती जो काही पड भाग आहे, म्हणजे ज्याला आपण भरड म्हणू, तिथे पण आम्ही पार्किंग व्यवस्था केलेली आहे. आणि खरं म्हणजे ही पार्किंग व्यवस्था करताना आम्हाला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. तारेवरची कसरत करत असताना आपल्याला वेंगुर्ला पोलीस स्टेशनचे भोसले साहेब असतील PI, त्याचबरोबर इथली बीट हवालदार किंवा अंमलदार चव्हाण मॅडम असतील यांनी सहकार्य केलेलं आहे. त्यांच्याकडे ज्यावेळी आपण परवानगी मागितलेली आहे त्यावेळी त्यांनी जवळजवळ 12 ते 13 अटी घालून आम्हाला परवानगी दिलेली आहे. त्यांच्याचकडून आम्ही ट्रॅफिक पोलिसांची मागणी केलेली आहे. जवळजवळ 12 ट्रॅफिक पोलीस, महिला पोलीस, होमगार्ड आणि बॅरागेट्स यांची मागणी केलेली आहे. ते आम्हाला दरवर्षी पुरवतात, त्याप्रमाणे ते व्यवस्था करतील. लाईट व्यवस्थेकरता MSEBला पत्र दिलेलं आहे. लाईनमन इथे कायमस्वरूपी 11 दिवस राहणार आहेत. त्याचबरोबर काही अनुचित प्रकार घडला, अघटित घडलं किंवा अपघात झाला तर तात्काळ आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राला पत्र देऊन त्यांच्या 2 नर्स म्हणजे सिस्टर्स असतील, फर्स्ट एड बॉक्स असेल याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर नगरपालिका वेंगुर्ला नगरपालिकेला पत्र देऊन आपण फिरते शौचालयाची मागणी केलेली आहे. यावर्षी मात्र काही आम्ही अग्निबंब मागवत नाही आहोत, कारण तसं काही हे प्रकार घडण्याचं दिसत नाही आहे. आणि परत पार्किंग व्यवस्था, एवढ्या मोठ्या गाडीला पार्क करण्यासाठी व्यवस्था यावर्षी जरा नसल्यामुळे आपण अग्निबंब मागवत नाही आहोत. दरवर्षीप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती बँक हे आपल्याला ATM सुविधा पुरवते 11 दिवस, कोणत्याही प्रकारचं भाडं किंवा हे न करता, आडेवेडे न घेता, माननीय मनीषजी दळवी यांच्या सहकार्यातून. तर ते ATM पण आपण लोकांसाठी व्यवस्था इथे करणार आहोत देवघराच्या तिथे. या प्रकारे जवळजवळ आपली देवस्थान मानकरी असतील किंवा आपली कमिटी असेल आणि संपूर्ण ग्रामस्थ स्वयंसेवक यांच्या सहकार्यातून आम्ही हा जो काही जैतीर उत्सव आहे 26 मे ते 4 जूनपर्यंत या उत्सवाकरता सर्वांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा करतोय. पावसाने वरुण राजाने पण जर कृपा केली, मोकळीक दिली तर हा उत्सव जो आहे तो उत्तरोत्तर फुलत जाईल आणि सर्वांना मोकळ्या अंगाने देवदर्शन होईल. धन्यवाद. निश्चितच अशा प्रकारे नियोजन जे आहे ते चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि सर्व जे ग्रामस्थ असतील, मानकरी असतील किंवा जे या ठिकाणची देवस्थान कमिटी असेल यांच्या सर्वांच्या नियोजनातून हा उत्सव उद्यापासून सुरू होतो. 11 दिवस चालणारा उत्सव आहे. जी गर्दी आपल्याला जैतीर उत्सवाला बघायला मिळते तशीच गर्दी 11 दिवसानंतर जो कवळास उत्सव होतो त्यालासुद्धा आपल्याला बघायला मिळते. आणि मोठ्या प्रमाणात उत्साह हा तुळस गावासहित आजूबाजूच्या दशक्रोशीतही बघायला मिळतो. अनेक भाविक अनेक ठिकाणून या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवतात आणि एवढ्या मोठ्या उत्सवाचं जे नियोजन आहे ते चोख करण्यात आलं आहे. निश्चितच हा उत्सव उद्यापासून सुरू होतो आणि भाविकसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल होतील अशी अपेक्षा आहे. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.